नमस्कार, आज आपण भोपळ्याचे वडे करणार आहोत। खायला खूप छान लागतात हे वडे। भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन ए, ई, सी, आयर्न, बीटा कॅरोटीन, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट असतं। चला मग सुरुवात करूया। हा मी अर्धा किलो भोपळा घेतला आहे। त्याच्या बिया काढून घेऊया आपण आणि त्याचे सालही काढून घेऊया। आणि आता याचे तुकडे करूया मोठे मोठे। आता मी कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं अर्धा पेला पाणी टाकत आहे आणि हे तुकडे मी त्यामध्ये टाकत आहे आणि 4 ते 5 शिट्या काढणार आहे। झाल्या आहेत। शिजला आहे भोपळा। भांड्यात काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ दे। आता मी 2 चमचे धने घेतले आहे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत। ते थोडेसे आपण गरम करून घेऊया। हे गरम झाले आहेत। थंड झाले की आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया, पावडर बनवूया त्याची। हे बघा, ही बारीक पावडर झाली आहे। बाजूला ठेवून देऊया। भोपळा थंड झाला आहे। आता आपण तो मॅश करूया। मीठ टाकत आहे चवीप्रमाणे आणि ही पावडर जी केली आहे ती टाकूया। हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित। हे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे। 4.5 वाटे आहेत, वाट्यांचं माप म्हणाला तर। आणि हे 1.5 वाटी गव्हाचं पीठ, साधारण 125 ग्राम गव्हाचं पीठ आहे। आता हे आपण पीठ मळून घेऊया। हे बघा, हे पीठ रेडी झालं आहे। आता आपण याचे वडे थापूया। मी हा प्लास्टिकचा पेपर घेतला आहे। तुमच्याकडे केळीचं पान असेल तर फारच उत्तम। आता आपण याला तेल लावून घेऊया आणि वडे थापूया। थोडे जाडसरच थापायचे, मग ते छान फुगतात। कडा पातळ करायचा, मधला भाग थोडा जाडसर ठेवायचा। तेल लावून घ्यायचं हाताला आणि थापायचं, म्हणजे चिटकणार नाही। हे बघा, आता आपण हे डीप फ्राय करूया। थोडंसं प्रेस करायचं, मग वडा छान फुगतो। हा बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजू छानपैकी तळून घेऊया। हा झाला आहे वडा रेडी। भोपळा डोळ्यांसाठी चांगला असतो। त्यामध्ये कॅलरीज कमी असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी चांगला असतो। रोगप्रतिकारशक्ती वाढते, रोगांपासून आपलं संरक्षण होतं। तर भोपळ्याचा आहारात नक्की समावेश करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा। तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा। बाय, थँक्यू।